करते मी. नमस्कार. हॅलो एव्हरीवन. नमस्कार. माझं नाव राधिका आहे. टू लाईक्स. हॅलो एव्हरीवन. दिस इज राधिका. हॅलो एव्हरीवन. एक कॅबिन क्रू आहे बेस्ड इन अबुधाबी, ओरिजिनली फ्रॉम मुंबई. आणि मी आता गेले 1 वर्ष इथे राहते. खूप वेळा स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण मी जेव्हा रेकॉर्ड करायची मला स्वतःला आणि माझा आवाज ऐकायची तर मला ह्या सगळ्या गोष्टीतून ओव्हरकम करायचं आहे. माझ्या कम्फर्ट झोनच्याहून पुढे जायचं आहे, ज्याच्यामध्ये मी आता खूप रिलॅक्स्ड आहे. सो मी आता माझा व्लॉग स्टार्ट करायचा विचार करते. सो प्लीज तुमचं प्रेम द्या. मला ओळखत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. खूप विचार आहेत, खूप कन्फ्युजन आहे, समजत नाही कुठल्या दिशेने ह्या व्लॉगिंगला स्टार्ट करू किंवा काय माझे ऑडियन्स एक्सपेक्ट करतील. शेअर, सबस्क्राईब अँड कॉमेंट डाऊन बिलो